हॅलो एव्हरीवन, एएस स्मार्ट एज्युकेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. होप तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि येणाऱ्या एक्झामसाठी पण तुमची तयारी खूपच चांगली चालली असेल. करेक्ट. सो आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण MS सेट 2022 जे की 23 मार्चला होणार आहे त्यासाठीचे आहे ते प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पेपर बघत आहोत. आणि आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूडचे क्वेश्चन्स बघणार आहोत विथ द कम्प्लीट एक्सप्लेनेशन जे की 2013 अँड 2015 मध्ये झाले होते. ओके. सो जर समजा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल किंवा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा जेणेकरून माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाईल. ओके. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करू. When choosing a teaching method, which of the following is considered to be a least important? हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं ज्यावेळी आपण टीचिंग मेथड यूज करतो त्यावेळी खालील दिलेल्यापैकी जो आहे तो लिस्ट इम्पॉर्टंट आहे, म्हणजे इम्पॉर्टंट नाही आहे. ओके. ज्यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे नेचर ऑफ अ कंटेंट बिंग थॉट, सेकंड आहे अवेलेबल रिसोर्सेस, थर्ड आहे कोर्स ऑब्जेक्टिव्ह अँड लास्ट आहे स्टुडंट लाइक्स अँड डिसलाइक. So, when considering a teaching and learning method and a material to be used, it is important to decide early and what the teacher will do and what a learner is expected to do. ज्या वेळी आपण टीचिंग मेथड किंवा लर्निंग मेथड जी आहे ती ज्यावेळी यूज करणार आहोत त्यावेळी जे टीचर असते त्यांनी डिसाईड करायला पाहिजे की ती कशा प्रकारे शिकवणार आहे, कशा प्रकारे जे आहे ते मटेरियल यूज करणार आहे आणि तिचे एक्सेप्टेशन काय आहे फ्रॉम दी लर्नर म्हणजे स्टुडंट करून. ओके. So it is a very common to find a teacher standing in front of a blackboard or a overhead projector or a standing in the field and talking to the learner. So more involved, the learner become their learning and more likely they are to be a learn. And this is especially true for all the learner who are already have a wide range of experience. Okay. So most of the time तुम्ही पण बघितलं असाल जी टीचर असते तिचा रोल काय असतो, पूर्ण क्लास समोर ती ब्लॅकबोर्ड जवळ उभी असते. करेक्ट. आणि शिकवत असते. ब्लॅकबोर्ड समोर म्हणा किंवा समजा प्रेझेंटेशन करत असेल तर प्रोजेक्टर समोर. ओके. सो डिफरंट फॅक्टर्स जे की आपण कन्सिडर करतो टीचिंग किंवा लर्निंग मेथड चूज करताना त्यामध्ये येईल ऑब्जेक्टिव्ह सेट. जो तिचा ऑब्जेक्टिव्ह आहे तो डिसाईड करायला पाहिजे टीचरने. ओके. म्हणजे आपला मेन एम काय आहे, ऑब्जेक्टिव्ह काय आहे शिकवण्यामागचा. ओके. देन इज अ कंटेंट. सो कुठचा कंटेंट आपण कव्हर करणार आहोत, कुठचा टॉपिक आपण कव्हर करणार आहोत ते इथे इम्पॉर्टंट आहे. देन इज अ लर्नर्स. द मोस्ट इम्पॉर्टंट इज टू बी कन्सिडर द लर्नर नीड्स. स्टुडंटची काय नीड्स आहे. ओके. त्यांची कॅपॅसिटी पण बघायला पाहिजे आणि त्यांचे नीड्स पण बघायला पाहिजे. ओके. त्यांचा इंटरेस्ट पण आपल्याला बघायला पाहिजे. देन इज अ रिसोर्सेस. So this will determine the final selection of a method to be used, since there is no point in choosing a method that cannot be implemented. कारण समजा रिसोर्सेस जर नाही आहेत तर आपण ती टीचिंग करू शकतो का. समजा आपल्याला प्रेझेंटेशन करायचं आहे पण आपल्याजवळ लॅपटॉपच नाही आहे किंवा प्रोजेक्टरच नाही आहे तर आपण ते प्रेझेंटेशन देऊ शकतो का. रिसोर्सेस अवेलेबल आहेत का. आन्सर विल बी नो. करेक्ट. त्यामुळे टीचिंग मेथड यूज करताना चूज करताना आपल्याला जे रिसोर्सेस आहेत ते पण बघायला पाहिजे. ओके. इथे आपल्याला लिस्ट इम्पॉर्टंट विचारलं गेलं आहे, सगळ्यात जे कमी इम्पॉर्टंट आहे ते विचारलं गेले आहे. ओके. सो नेचर ऑफ अ कंटेंट बिंग थॉट. कंटेंट काय आहे हे तर खूपच इम्पॉर्टंट आहेत. राईट. सो अवेलेबल रिसोर्सेस पण इम्पॉर्टंट आहे, कोर्स ऑब्जेक्टिव्ह पण इम्पॉर्टंट आहे, पण स्टुडंट लाइक्स अँड डिसलाइक हे जे आहे ते इथे आपण लिस्ट इम्पॉर्टंट म्हणू शकतो. कारण प्रत्येकाचे लाईक आणि डिसलाईक जे आहे स्टुडंटचे ते डिफरंट असणार. ओके. त्यामुळे स्टुडंटचं लाईक आणि डिसलाईक हे लिस्ट इम्पॉर्टंट आहे, ह्याला आपण शेवटी कन्सिडर करायचं आहे. ओके. त्याला एक वेळी कन्सिडर पण नाही करत. त्यामुळे जो ऑप्शन डी येईल तो इथे करेक्ट आन्सर होईल. ओके. द बेस्ट फीडबॅक अबाउट मिसलर्निंग इज ऑब्टेन थ्रू. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं अबाउट द बेस्ट फीडबॅक. कशाबद्दल तर मिसलर्निंग बद्दल, विच इज ऑब्टेन थ्रू विच ऑफ द फॉलोइंग. ओके. सो यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे डायग्नोस्टिक टेस्टिंग, सेकंड आहे समेटिव्ह इव्हॅल्युएशन, थर्ड आहे ऑब्जेक्टिव्ह बेस्ड टेस्टिंग अँड लास्ट आहे क्वालिटेटिव्ह इव्हॅल्युएशन.
So diagnostic testing, when the patient come to the doctor, or doctor initially put some questions to the patient to gather the basic information about the diseases, and then uses the other technique to get the more related information to identify the diseases and its probable causes. And after the carefully analysis of this data, the prescribe of the medicine, the remedial treatment, right? So similarly, in the field of education, the diagnosis has a much such as a implication. Difficulty in learner occur frequently at all level and among the pupils, both the high and low mental ability. And in order to handle such a cases, the teacher also uses similar technique like a doctor to diagnose the relative strength and weakness of the pupils in the specific area of the study and analyze the causes for the same and then provide a remedial measure as per the necessary. आता ज्यावेळी डायग्नोस्टिक टेस्टिंग बद्दल आपण बोलत गेलो त्यावेळी एक्झाम्पल इथे जे दिलेले गेले आहे ते आहे डॉक्टर आणि पेशंटचं. कारण ज्यावेळी एखादा पेशंट डॉक्टर जवळ जातो त्यावेळी पहिल्यांदा डॉक्टर त्याला क्वेश्चन करतो की तुला काय झालेले आहे, राईट. सो बेसिक जी इन्फॉर्मेशन आहे ती डॉक्टर जो आहे तो कलेक्ट करण्याचा प्रयत्न करतो पेशंट कडून, आणि ज्यावेळी पेशंट आपला जो प्रॉब्लेम त्याला सांगेल त्यावेळी त्याला जे आहे ती ट्रीटमेंट दिली जाते. सिमिलरली इन एज्युकेशन फील्ड पण जी टीचर असते ना ती पण जे स्टुडंटचे डिफिकल्टीज असतात ते पहिल्यांदा समजण्याचा प्रयत्न करते. ओके, त्यांची जी मेंटल ॲबिलिटी असते ती समजण्याचा प्रयत्न करते अँड अकॉर्डिंग टू दॅट जी टीचर जी आहे ती शिकवते. ओके, सो डायग्नोस्टिक टेस्ट इज अ टेस्ट यूज्ड टू डायग्नोस द strength and the weakness of the learning in a certain area of a study, whereas the diagnostic evaluation is a center on the schooling process such as a curriculum, program, administration and so on. Okay, so the mislearning means to learn incorrectly and to acquire the incorrect knowledge. The best feedback about a mislearning is to obtain through the diagnostic testing. त्यामुळे इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर ए. The question distinguish between animal cell and a plant cell is based on what objective? सो हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला आहे. ओके, जर तुम्ही इयर 2016 और 2017 चा क्वेश्चन पेपर बघितला तर त्याच्यामध्ये पण असंच काहीतरी सिमिलर क्वेश्चन आहे करेक्ट, ज्यामध्ये आपल्याला कंपेअर करायला लावतात. सो ज्यामध्ये पृथ्वीवरनं एक क्वेश्चन दिलेला आहे जो की मी कालच्याच लेक्चरमध्ये टाकला आहे. ओके सर, समजा तुम्ही कालचा लेक्चर बघितला नसाल तर प्लीज बघा, कारण जो क्वेश्चन कशा प्रकारे रिपीट होतात हे तुम्हाला लक्षात येईल. ओके, सो इथे जो प्रश्न आहे त्याच्यात आपल्याला म्हटलं गेलं आहे मध्यम फरक करा प्राणी पेशी आणि वनस्पती पेशी आधारित आहेत कुठच्या ऑप्शनवर. ओके, ज्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे कम्प्रेहेन्शन, सेकंड आहे एनालिसिस, थर्ड आहे सिंथेसिस अँड लास्ट आहे इव्हॅल्युएशन. जर तुम्ही 2017 चा तो क्वेश्चन बघितला ना तर त्याला ऑप्शन्स पण सेमच दिले गेले आहेत, फक्त जो इथे जो क्वेश्चन आहे ना तो डिफरंट आहे जो की अर्थ वरून आहे. क्वेश्चन काहीतरी असा आहे की अर्थ इज अ राउंड और नॉट हे तुम्हाला सांगायचं आहे आणि ते कुठच्या याच्यात येतं असं विचारलं गेलं होतं. प्लीज कालचा लेक्चर बघा जेणेकरून तुमच्या लक्षात येईलच. सो इथे जो क्वेश्चन आहे ना तो Bloom development taxonomy or a classified of a education objective, and this objective divided into the 3 dimensions, that is a cognitive, affective and a psychomotor. So in real life the behavior of all 3 domains occurs simultaneously. For example, when the students are writing, the psychomotor; when they are remembering or recalling, then we say the cognitive, and they are likely to have some emotional or a feeling, that is affection towards the task. Okay, so here the correct answer for this question is option number B, that is analysis. Now what is analyzing is a breaking something down into the parts, that is called a analysis. Okay, students who can effectively express their thought show dash intelligence. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं जे विद्यार्थी प्रभावीपणे व्यक्त होऊ शकतात त्यांचे विचार दिसून येतात डॅश बुद्धिमत्ता.
त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे इमोशनल, सेकंड आहे लिंग्विस्टिक, थर्ड आहे इंटरपर्सनल अँड लास्ट आहे कॉग्निटिव्ह. So here, if you know about a Harvard gardener, he proposed the theory of the multiple intelligence, and according to him, the intelligence is not a single identity, rather a distinct type of intelligence exists, and each of this intelligence is dependent on the each other. So Gardner also put the forth that different type of intelligence interact and work together to find out the problems. Okay, so the Gardner study extremely the talented person who had shown the exceptional ability in the respective area and described the different types of intelligence. Okay, so in which the linguistic is a uh, one of the skill which involve the production and the use of the language. So it is a capacity to use the language fluently and flexibly to express the one's thought and understand others. Okay. So here the correct answer for this question will be option number B, that is linguistic. Factors which most affect quality of the teaching are. हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. सो जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं की सर्वात जास्त प्रभावित करणारे घटक अध्यापनाची गुणवत्ता आहेत, आणि यासाठी जो पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे लर्नर्स ॲबिलिटी, टीचर्स कम्युनिकेशन स्किल, टीचिंग मेथड. सेकंड आहे टीचिंग मेथड, लर्नर्स कम्युनिकेशन स्किल, टीचर्स कम्युनिकेशन स्किल अँड टीचर्स ट्रेनिंग. थर्ड आहे टीचर्स सॅलरी, टीचर पर्सनॅलिटी अँड टीचर्स ट्रेनिंग. अँड फोर्थ आहे क्लासरूम एन्व्हायरमेंट, यूज ऑफ ऑडिओ व्हिज्युअल एड अँड लर्नर्स इंटेलिजन्स. So the teaching means the impart knowledge or a skill, give a instruction or a lesson, instill, inspire with. A teacher active or a dynamic that are influenced by the various quality and contagious and changes accordingly, and there are not a perform in the strict routine and a regime. Okay, so teaching involve the teaching style, teaching content, teaching method, techniques, strategy and the environment in the classroom, etc. Okay, so some of a factor जे की अफेक्ट करतात टीचिंगला, त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की सब्जेक्ट नॉलेज हे जे आहे ते इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. ओके, सब्जेक्ट नॉलेज असणं एखाद्या टीचरला हे खूपच इम्पॉर्टंट आहे, कारण ज्यावेळी तिच्याजवळ नॉलेज असणार त्यावेळीच ते नॉलेज ती पास करणार मुलांपर्यंत. ओके, देन इज अ मेथड ऑफ अ टीचिंग, जी मेथड टीचिंग करण्यासाठी यूज केली जाते ती पण इथे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, देन इज टीचर्स ट्रेनिंग, आणि त्यानंतर आहे टीचर कम्युनिकेशन स्किल. कम्युनिकेशन स्किल टीचरची कशी आहे हे पण इथे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, सो दिस आर सम ऑफ अ फॅक्टर जे की अफेक्ट करतात टीचिंग किंवा लर्निंग प्रोसेसला. ओके, सो त्यामुळे इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर बी, टीचिंग मेथड, टीचर्स कम्युनिकेशन स्किल अँड टीचर्स ट्रेनिंग. हे जे फॅक्टर आहेत ते क्वालिटी ऑफ टीचिंगला अफेक्ट करतात. द मोस्ट इम्पॉर्टंट पर्पज ऑफ होम असाइनमेंट इज टू. तर इथे तुम्हाला हा जो क्वेश्चन आहे तो 2015च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्याच्यामध्ये तुम्हाला 4 ऑप्शन्स दिले गेले होते आणि मोस्ट इम्पॉर्टंट पर्पज विचारलं होतं होम असाइनमेंटचं, ज्यामध्ये पहिला ऑप्शन आहे कीप स्टुडंट वेल एंगेज, सेकंड आहे इन्स्टिल हॅबिट ऑफ अ हार्ड वर्क इन द स्टुडंट, थर्ड आहे provide feedback to the teacher regarding the students learning, and last आहे help in better retention of the content. So जो होमवर्क आहे ते डिफाइन करतो द टास्क विच इज असाइन्ड टू द स्टुडंट बाय द टीचर. ओके, स्कूल टीचर. होमवर्क जो असतो तो एखादा टीचर देतो स्कूलमध्ये, राईट, अँड दॅट आर इंटेंडेड टू कॅरी आउट ड्युरिंग द नॉन स्कूल आवर्स, जो की आपल्याला घरी करायचा असतो. ओके, so this definition excluded in the school guided study, home study courses or extracurricular activities such as a sport team and a club. So the purpose of the home assignment means the purpose आहे ते काय आहे होम असाइनमेंटचं, तर the most common purpose of the homework is to have a student practice material already presented in the class so that they reinforce the learning and facilitate the mastery of a specific skill. ओके, जेणेकरून जी मुलांची जी आहे ती प्रॅक्टिस होईल. ओके,
Preparation of an assignment introduce the material that will be presented in the future lesson, and this assignment aim to help the student to obtain the maximum benefit when the new material is covered in the class. And the main purpose of an assignment is to increase the learning capability of the student. जी capacity आहे student मध्ये study करण्याची ती जेणेकरून increase होईल. Okay? So the multiple assignment at a one time make a student better time manager. So it is a correct answer येईल ते येईल option number D. Help in better retention of the content is the most important purpose of the home assignment. Okay? Open tests are recommended mainly because हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. ओके, ज्यामध्ये तुम्हाला ओपन बुक टेस्ट बद्दल विचारलं गेलं होतं. ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे दे रिड्यूस द माल प्रॅक्टिस इन एक्झामिनेशन. सेकंड आहे स्टुडंट्स नीड नॉट टू स्पेंड टाइम इन स्टडिंग फॉर द एक्झामिनेशन. थर्ड आहे दे रिड्यूस द एम्फासिस ऑन द रोड मेमरी. अँड लास्ट आहे students are relaxed at the time of examination. So an open book exam is a testing methodology which is a aid of study material and refer to help in permit for the student in the examination venue. जर आपण सायलेंट फ्युचर्स बघायला गेलो ओपन बुक एक्झामिनेशनचे तर त्यामध्ये जो पहिला आहे तो आहे इट इज अ लेस स्ट्रेसफुल फॉर द स्टुडंट ॲज द प्रेशर ऑफ द मेमरायझेशन इज अ सिग्निफिकंटली रिड्यूस. कारण काय होईल इथे आपल्याला फोकस जो आहे तो मेमरायझेशनवर टाकायचा नाही आहे कारण ओपन बुक आहे ना ती. सो त्यामुळे जो प्रेशर असतो मुलावर तो थोडा कमी होतो. अ टीचर एम्फासिस प्रॉब्लेम सॉल्विंग ओव्हर अ रोड लर्निंग. सो हा जो आहे तो सेकंड फीचर आहे. थर्ड आहे induce the curiosity when the students search for the relevant information while going back to the book in order to find out the solution. त्यानंतर आहे it focuses on the concept building rather than the superior reading and it develops the critical thinking ability and the creative thinking. So open book exam question mostly contain the analytical question that require a student to screen the study material for a critical analysis and a synthesis of a content in order to write the descriptive answer. So त्यामुळे open book tests are recommended mainly because they reduce the emphasis on the road memory. हे जे आन्सर आहे ते इथे करेक्ट होईल. What is the best use of internet teaching? इथे तुम्हाला बेस्ट यूज विचारलं गेलं आहे इंटरनेट टीचिंगचं आणि हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. 13 च्या क्वेश्चन पेपर मध्ये बघितलं तर तुम्हाला 6 क्वेश्चन बघायला मिळतात. असं का तर जो प्रिव्हियसली जो क्वेश्चन पेपर होता ना त्याच्यामध्ये आपल्याला 60 क्वेश्चन बघायला भेटायचे आणि प्रत्येक युनिट मधून आपल्याला 6 क्वेश्चन्स भेटायचे. त्यामुळे आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपल्याला 12 क्वेश्चन्स बघायला मिळतात कारण 2015 आणि 2013 बोथ द पेपर मध्ये 60 क्वेश्चन होते. ओके, सो इथे जो पहिला ऑप्शन आहे तो आहे फॉर प्रेझेंटिंग द कंटेंट थ्रू द ऑडिओ व्हिज्युअल मीडिया. सेकंड आहे फॉर providing the latest information. Third आहे for saving time and the energy of a teacher and last आहे for making a learning interactive. So जर आपण इंटरनेटचा बेनिफिट बघायला गेलो टीचिंग मध्ये तर एज्युकेशन फील्ड मध्ये इंटरनेटचं जे आहे ते खूपच बेनिफिट आहे. करेक्ट, कारण मोस्ट ऑफ द टाइम आपण इंटरनेटवरच डिपेंड आहोत. ॲट प्रेझेंट तरी करंट जी स्टडी आहे आपली ती इंटरनेटवर खूपशी डिपेंड आहे. कारण कुठचीही इन्फॉर्मेशन म्हटली की आपल्याला मोबाईल हवा असतो, आपल्याला इंटरनेट हवं असतं. राईट, लहान लहान गोष्टींसाठी पण आपण इंटरनेटवरच डिपेंड आहोत. एखादं प्रेझेंटेशन करायचं असेल किंवा एखादी इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर सगळं काही आपण इंटरनेटवरच सोडून देतो. राईट, सो कारण आहेत ना गुगल बाबा, सो आपण गुगल करतो आन्सर भेटतं आपल्याला. So important point while considering the internet in the teaching is student teacher and peer interaction. Okay, so internet has allowed the student to concern a touch with their teacher or with the fellow classmate with the help of a social media messaging app or a chat forum. Right, सो इथे आपण बेस्ट एक्झाम्पल घेऊ शकतो की व्हॉट्सअपचं. ज्यावेळी आपण घरी येतो स्कूलमधून त्यावेळी समजा आपल्याला काही विचारायचं असेल तर बेस्ट सोशल मीडिया ज्यावरून आपण चॅट करत असतो त्या येईल व्हॉट्सअप. करेक्ट,
कारण आपण व्हॉट्सअपचा मोस्ट ऑफ द टाइम यूज करतो. सो जे इंटरनेट टीचिंग मध्ये ना जे इंटरेक्शन आहे ते करायला आपल्याला इंटरनेट मोस्ट ऑफ द टाइम हेल्प करतो. आपण इझिली connected राहू शकतो social media through. Okay, so the interaction with the digital media, the regular use of a digital media is one of the most basic part of our life. The digital bulletin board save the paper, allow displaying the videos and the audio to attract the attention of the student, and nowadays there are many paid sites that provide the educational resources that are rich in the quality and easily understandable to the mass. राईट. एखादा समजा आपल्याला कोचिंग क्लास घ्यायचे असेल तर आपण ते इंटरनेट थ्रू घेतो. करेक्ट. आता माझा जो लेक्चर आहे तो पण तुम्हाला इंटरनेट थ्रूच भेटतो. करेक्ट ना. आता इंटरनेटचं असणं इथे खूपच गरजेचं आहे. इथे जे मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. सो बेस्ट यूज ऑफ इंटरनेट इन अ टीचिंग इज फॉर मेकिंग द लर्निंग इंटरॅक्टिव्ह. द मोस्ट रिसेंटली एक्सेप्टेड Pregadium of a learning is that learner is. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तर तिथे तुम्हाला असं विचारलं गेलं होतं, सर्वात अलीकडे स्वीकृत शिक्षणाचा नमुना असा आहे की अशिकणारा आहे. ओके, त्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे कन्स्ट्रक्टर ऑफ नॉलेज, सेकंड आहे रिसिव्हर ऑफ नॉलेज, थर्ड आहे कन्झ्युमर ऑफ नॉलेज अँड लास्ट आहे कलेक्टर ऑफ द नॉलेज. So the most recently accepted pregadium of a learning is that learner is a conductor of the knowledge. So the constructivism in the learning pregadium which suggests that learning is to be an active social enhanced method of a knowledge construction. So knowledge is not required to be transferred to the learner rather than constructed by the learner. Okay, जो की learner आहे, जो की student आहे, तो construct करतो. So the learner constructs his her own knowledge based on the cognitive ability and the interpretation of the subjective meaning. So learning is a dependent on the social, culture and the linguistic factor. So it is a correct answer येईल ते येईल option number A. The most recent accepted pregadium of a learning is that learner is a constructor of knowledge. The main purpose of including practical work in curriculum is. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला मेन पर्पज विचारलं गेलं होतं ऑफ व्हॉट इन्क्लुडिंग द प्रॅक्टिकल वर्क इन द करिक्युलम. त्यामध्ये जो पहिला ऑप्शन आहे तो आहे रिड्युसिंग द ओव्हर एम्फासिस ऑन द थिअरी, सेकंड आहे डेव्हलपिंग व्हेरियस स्किल इन द स्टुडंट, थर्ड आहे हेल्पिंग स्टुडंट स्कोर बेटर इन द एक्झामिनेशन अँड लास्ट आहे कीपिंग स्टुडंट एंगेज थ्रू आउट द इयर. सो प्रॅक्टिकल वर्क जो आहे तो इन्क्लूड करतो ऍक्टिव्हिटीज लाईक इन्व्हेस्टिगेशन, लॅबोरेटरी टेक्निक्स, प्रोसिजर, फील्ड वर्क in order to develop the student learning by enabling them to key scientific aspect, concept and the phenomena by the demonstration. So practical जो work आहे तो help करतो student ला to acquire the essential skill and to give a fluid transition to the higher study. So it provides the student with the first hand experience. It also induces the spirit of a scientific inquiry with the learner. It facilitated learning in the classroom with the aid of a practical activity, lesson dissemination and the done along with the engagement and the knowledge retention and the clarity of the learning. So here the correct answer for this question will be option number A. That is, it reduced the overemphasis on the theory. The best way to understand content is to. हा जो क्वेश्चन आहे तो 2013च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं होतं बेस्ट वे टू अंडरस्टँड द कंटेंट. ज्याच्यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे रीड द कंटेंट रॅपिडली, सेकंड आहे रीड द कंटेंट अलाउड अँड सायलेंटली, थर्ड आहे राईट डाऊन द कंटेंट फ्रॉम द मेमरी अँड फोर्थ आहे prepare an appropriate summary of the content. So, in order to get the most of the educational value out of the study, duration speed of a learning is not only to determine of the learning process, the ability of the student is accurately recollected the information previously learned at the later time and able to utilize the effectively
in a wide domain of the situation is a equally contributed to the learning outcome. ज्यावेळी आपण एखादा कंटेंट अंडरस्टँड होत नाही आहोत तर त्यासाठी जो बेस्ट ऑप्शन येईल की तुम्ही तो जो की कंटेंट दिलेला आहे तो अगेन अँड अगेन रीड करा. ओके, तुम्हाला रिपीटली ते रीड करायचं आहे. आता समजा एक्झामला एखादा क्वेश्चन तुम्हाला अंडरस्टँड झाला नाही तर फोकस त्या क्वेश्चनकडे आणि क्वेश्चन तो 4-5 वेळा रीड करा. रीड केल्याने काय होईल की तुम्हाला रिकॉल होईल. समजा कधी तुम्ही प्रिव्हियसली तो क्वेश्चन रीड केला असाल तर रिकॉल होईल आणि अंडरस्टँड व्हायला पण त्याची मदत होईल. ओके, ज्यावेळी आपण रीड करतो पूर्ण फोकस देऊन पूर्ण कॉन्सन्ट्रेशन देऊन त्यावेळी आपल्याला हेल्प भेटते की तो आपण अंडरस्टँड होतो. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर ए, रीड द कंटेंट रिपीटली. Which of the following is not an example of intrinsic motivation? तर हा जो क्वेश्चन आहे तो इंट्रिन्सिक मोटिवेशन वर डिपेंड आहे जो की 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला एक्झाम्पल विचारलं गेलं होतं, नॉट अन एक्झाम्पल ऑफ द इंट्रिन्सिक मोटिवेशन. सो त्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे विशाल इज इंटरेस्टेड इन केमिस्ट्री. सेकंड आहे सुनीता इज क्युरियस टू नो अबाउट द innovation in her subject. Third आहे Ravi completes the project to become eligible to appear for the examination. And last आहे Tripta opted for a communication as she want to enter into the marketing business. So intrinsic motivation म्हणजे काय हे पहिल्यांदा इथे अंडरस्टँड होऊया. It is an inner drive that motivated the person to pursue the activity not for the external reward but for the satisfaction involved in the activity. So it is a stimulation that derive an individual to bring about the desired changes or to perform a certain activity of his or her internal satisfaction or a pleasure. So the causes of the intrinsic motivation are the autonomy, then is a relatedness, then is a competence, then is a curiosity. All these are the causes of the intrinsic motivation. Okay, so the extrinsic motivation will be it refer to the pursuing and the ability to attain some separable outcomes such as earning a reward or a recognition or to avoid a punishment. Okay, तर इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी, रवी कंप्लीट द प्रोजेक्ट टू बिकम एलिजिबल टू अपियर फॉर द एक्झामिनेशन. का कंप्लीट केला प्रोजेक्ट? कारण त्याला अपियर व्हायचं होतं एक्झामिनेशन साठी. ओके, विशाल इज इंटरेस्टेड इन द केमिस्ट्री. इथे काय वर्ड आहे? इंटरेस्टेड. ही इज इंटरेस्टेड. इथे काय आहे? क्युरियस. सुनीता इज अ क्युरियस टू नो अबाउट द मोटिवेशन इन हर सब्जेक्ट. आणि ऑफ द कम्युनिकेशन अँड शी वॉन्टेड टू एंटर. शी वॉन्ट. ओके, सो इथे तुम्हाला फरक समजलाच असेल. ओके, का हे करेक्ट आन्सर आलं तर. ओके, I hope you have understood all the question thoroughly. समजा काही डाऊट असेल तर यू कॅन राईट इन द कमेंट बॉक्स. कमेंट बॉक्स तर तुमचाच आहे. करेक्ट. जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहिलं तर मला पण माहिती पडेल की तुम्हाला काय समजलं आणि काय समजलं नाही आहे. आणि समजा तुम्हाला वाटतं की काही चेंजेस असायला पाहिजे लेक्चरमध्ये तर ते पण तुम्ही तिथे लिहून पाठवू शकता. किंवा एखादा युनिट समजा मी नेक्स्ट घ्यायला पाहिजे तर तो पण तुम्ही लिहून पाठवू शकता. कारण हा जो आहे तो सेकंड लास्ट लेक्चर आहे टीचिंगवर. उद्याचा आहे तो लास्ट लेक्चर होईल. ओके, त्यानंतर जो टीचिंग युनिट जो आहे तो कंप्लीट होईल प्रिव्हियस हे करून. ओके, त्यामुळे नेक्स्ट युनिट कुठला घ्यायचा हे तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. समजा सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा जेणेकरून माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाईल. टिल देन कीप वॉचिंग, कीप लर्निंग.